निलेश मुला आहे. माझं ट्रान्सपोर्ट कंपनी आहे, इंडिया ट्रान्सपोर्ट कंपनी. आवाज माझं नाव सागर भोसले आहे. मी RTO इन्स्पेक्टर आहे. सध्या कोल्हापूर इथे कार्यरत आहे. माझं नाव सत्यजित पाटील. माझी इंडस्ट्री आहे शिरोलीमध्ये, ताराबाई पार्कमध्ये राहतो. मी डॉक्टर चैतन्य करवड, जनरल प्रॅक्टिशनर आहे. टेंबलेवाडीमध्ये माझं क्लिनिक आहे. राहायला पण टेंबलेवाडीमध्ये. सगळ्यांना ऐकून मला जायला पहिला. मी डॉक्टर हेमंत कांदेकर. माझी प्रॅक्टिस पेठ वडगाव आणि कोल्हापूर दोन्ही ठिकाणी. मी आनंद औरसंग, रिटायर्ड फ्रॉम न्यू इंडिया ॲश्युरन्स कंपनी. आता बऱ्याच ट्रिप झालेल्या आहेत. मी आनंदराव भोसले, न्यू इंडिया इन्शुरन्सचं काम करतो आहे. इथे मडलिगे बुद्रुक येथे माझी 2 एकर शेती आहे. माझं नाव विश्वनाथ शिंदे. मी शुगर इंडस्ट्रीमधून रिटायर्ड झालेलो आहे. नाव एन्जॉय रिटायर्ड लाईफ. लता शिंदे, हां, बेकरी चालवते कोल्हापूर RK नगर. मी शिवांजली भोसले, आय एम होममेकर. प्रिया मुदाळे, होममेकर. जुईली मगदोम, इंटिरियर डिझाईन. मी कल्पना पाटील. माझं KP फूड्स नावाने लड्डू आणि प्रोटीन बार आणि लोणच्याचं प्रोडक्शन आहे. मी नवीन ढवळे, हाऊसवाईफ. श्रावणी सदानंद ढवळे, 12th स्टँडर्ड. आवाज श्रावणी सदानंद ढवळे आता 12th स्टँडर्डमध्ये आहे. मॅडम या की. मी पूर्वा आहे आणि मी सेंट झेवियर्समध्ये 9th स्टँडर्डला आहे. हाय, मी तेजस्विनी बाम. मी ब्युटिशियन आहे आणि मेकअप आर्टिस्ट आहे. मी गौरव वरखे आणि कोल्हापूरमध्ये राहतो. मार्केट आहे, गव्हर्नमेंट जॉब. हॅलो, मी अर्चना कांदेकर. मी डॉक्टर आहे. हाय, मी गायत्री पाटील. मी मॅनेजर आहे माझ्या घरची.